मी अजूनही त्या झटक्यातून स्वतःला सावरू शकलो नव्हतो. एकामागे एक संकटे आमच्या मागे हात धुवून लागली होती. मी माझ्या हातातील टॉर्चचा उजेड मुद्दामून माझ्या दिशेने केला होता, कारण माझ्या समोर भयानक ख्या बसला होता. त्याला अंधार मुळीच पसंत नव्हता. जर तो वेळेत तिथे आला नसता तर आज माझं काही खरं नव्हतं. ख्या दिसायला फार क्रूर आणि भयानक जरी असला तरी त्याला पाहून मला आमच्या आधीच्या प्रवासातील चेतनची आठवण झाली. चेतननेही ख्याप्रमाणेच आमची अनेक भूतांपासून सुटका केली होती. या प्रवासात जर हेच काम ख्याने केलं तर. तितक्यातच माझ्या हातातील टॉर्च खाली पडली. सगळीकडे चटकन संपूर्ण काळोख पसरला. मी चाचपडतच टॉर्च हातात घेतली आणि हळूवार ख्याच्या दिशेने टॉर्चचा उजेड केला, तर ख्या तिथे कुठेच नव्हता. मी टॉर्च इथे तिथे फिरवून त्याला सगळीकडे शोधण्याचा प्रयत्न करू लागलो. मला जाणीव झाली की मी उगाचच त्याकडून जास्त अपेक्षा ठेवत होतो. ही लढाई माझी होती, जी मला एकट्यालाच लढायची होती. काही अंतर दूर रस्त्यापलीकडे विशाल अजूनही त्या घरातच होता. तो पूर्ण ताकद लावून तिथून स्वतःची सुटका करू पाहत होता, पण त्याचे हात बांधले असल्याने त्याचे सगळेच प्रयत्न हे फोल ठरत होते. तो तसाच खाली बसला. अचानकच त्याला कुणाच्या तरी पावलांचा आवाज ऐकू आला. त्याने नीट ऐकण्याचा प्रयत्न केला तर त्याला असं जाणवलं की कोणीतरी चालत त्याच्याच दिशेने येत होतं. विशाल आधी जागेवर लपून बसला. ते कोणी पिशाच किंवा ती चेटकी नसली तर. पावलांचा आवाज आता त्या घराच्या अगदी जवळून येऊ लागला, पण तो आवाज अचानकच विशालपासून दूर जाऊ लागला. बाहेर जे कोणी होतं ते त्या घराभोवती फेरी मारत होतं. कदाचित ते घरात कोणी आहे का याचा अंदाज घेत होतं. विशालला काय करावं सुचतच नव्हतं. बाहेर मदत आली आहे की संकट हेच मुळात त्याला कळत नव्हतं. एका बाजूने हळूहळू आवाज जसा दूर दूर गेला होता तसाच आता तो विरुद्ध दिशेने जवळ अजून जवळ येत होता. विशालने हिम्मत करायची ठरवली. बाहेर जर कोणती मदत आली असेल तर ही त्याच्यासाठीची चांगली संधी होती, इथून सुखरूप स्वतःची सुटका करण्याची. म्हणून तो हळूच खिडकीजवळ आला. तिथून तो बाहेर कोणी दिसतंय का ते पाहण्याचा प्रयत्न करू लागला. पायाखाली पालापाचोळा चिरडण्याचा आवाज आता हळूहळू जवळ येत होता. विशालच्या हृदयाचे ठोके वाढले होते. तो श्वास रोखून डोळे बारीक करून अंधारात त्या आकृतीला शोधत होता. पण जेव्हा ती आकृती विशालच्या नजरेत आली त्याला पाहून विशाल झटकन खाली लपून बसला. तो एक संपूर्ण सांगाडा होता, पण तो जिवंत असावा तसा चालत होता. तो कवचा होता. नेपाळमधील एक प्राचीन प्राणी ज्याला लोक भूत किंवा राक्षस म्हणून ओळखतात. कवचा या शब्दाचा अर्थ सांगाडा असा आहे, पण कवचा हा तितकाच भयानक मानला जातो. कवचाचं नाव ऐकताच आजही तिथली मुलं थरथर कापू लागतात, कारण तिथे त्याची दहशतच काहीशी तशीच आहे. कवचा हा लोकांच्या घरात घुसण्यासाठी आणि खिडकीतून लहान मुलांना पळवण्यासाठी तिथे कुप्रसिद्ध आहे. असं म्हणतात कवचा हा लहान मुलांना घरातून पळवून नेऊन खाऊन टाकतो. यावर एकच पर्याय असतो. तिथल्या खिडक्या जाळीदार पद्धतीने बांधल्या जातात, ज्याला टिकीझा असे म्हणतात. पण विशालच्या दुर्दैवाने त्या घराच्या खिडक्या तशा नव्हत्या. विशालने त्याचं भयानक रूप पाहिलं होतं. तो थरथरत होता. त्याने स्वतःचं तोंड ओठ एकमेकांवर गच्चावून बंद केलं होतं. कवचा आता खिडकीवर आला होता. विशालला त्याची उपस्थिती जाणवत होती. काही सेकंद झाले असतील. कुठे काहीच हालचाल दिसत नव्हती. तो भयानक राक्षस तिथून निघून गेला होता. हे जाण्याचा आता एकच मार्ग होता. विशालला स्वतःला खिडकीत थोडं वर उठून ते पाहावं लागणार होतं, पण त्याची तयारी होत नव्हती. एक चूक आणि सगळं काही संपणार होतं. म्हणून त्याने सावधच पाऊल टाकायचं ठरवलं. वेळ लागला तरी चालेल, पण कोणतीही चूक करायची नाही असं मनाशीच ठरवून तो तसाच खिडकीखाली बसून राहिला. इतक्यात खिडकीतून एक किळसवाणा हात आत आला. संपूर्ण हाडच जणू ज्याला कुजलेलं मांस लटकत होतं.
त्याने बाहेरूनच आत असलेल्या विशालचा गळा पकडला. त्या हाताची पकड फार मजबूत होती. त्याने विशालला वर उचललं. त्याने खिडकीतून खेचून विशालचं डोकंच बाहेर काढलं. तो अजूनही विशालला खिडकीतून बाहेर खेचत होता. विशालच्या गळ्यावर कवचाच्या हाडांची बोटं जोरात टोचत होती. विशाल स्वतःला वाचवण्यासाठी इथे झटके देत होता, पण याने त्याचंच नुकसान होत होतं. विशालच्या गळ्यातून आता रक्त वाहू लागलं होतं. विशाल खिडकीला असलेल्या गजामुळे असा सहज बाहेर येऊ शकत नव्हता. पण कवचाला विशाल अख्खा असला काय किंवा तुकड्यात असला काय, त्याने काय फरक पडणार होता. त्याने आता दुसराही हात लावला आणि जोर लावून तो विशालचं शिरच बाहेर ओढण्याचा प्रयत्न करत होता. इतक्यात विशालला एक झटका बसला. काय झालं काय माहीत, पण त्यामुळे कवचाचा हात सुटून तो खाली कोसळला. विशालने प्रसंगाचं गांभीर्य लक्षात घेता स्वतःला खिडकीतून आत ओढलं. बाहेर नक्की काय चाललंय हे पाहण्यासाठी त्याने पाठी वळून खिडकी बाहेर पाहिलं, तर बाहेर 6-1 फुटाचा अस्वलासारखा दिसणारा आदिमानव उभा होता. हा तोच होता, ख्या. तो आता विशालच्या मदतीला पोहोचला होता. नेपाळी संस्कृतीनुसार ख्या आणि कवचा हे एकत्रच असतात. त्यामुळे जेव्हा जेव्हा कवचा मुलांना चोरून खाण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा तेव्हा ख्या हा त्याला चुकीच्या गोष्टींपासून रोखण्याचा प्रयत्न करत असतो. पण यामागचं कारण काय? यामागचं कारण हे आपल्याला तिथल्या पौराणिक कथांमध्ये सापडतं. तिथल्या पौराणिक कथांनुसार जुन्या देवानेच भयंकर अशा ख्याला जन्म दिला होता. असं म्हटलं जातं की जुन्या देवतांच्या पोटी एक मूल जन्माला आलं आणि बाळाला ठेवण्यासाठी त्यांच्यात भांडणं सुरू झाली. भांडणामध्ये बाळाची त्वचा वेगळी झाली आणि त्या मुलामध्ये फक्त मांस आणि हाडे शिल्लक राहिली. त्या मुलाच्या देहातून ख्या जन्माला आला आणि कवचा हा सांगाडा म्हणून उदयास आला. पौराणिक काळातील जन्मलेली ही जुळी मुलं चांगल्या आणि वाईटाची प्रतीक बनली. या जुळ्या मुलांची शक्ती नियंत्रित करण्यासाठी देवाने झाडाच्या खोडापासून धीमय नावाचं एक नेवारी वाद्य तयार केलं. आजही ख्याच्या व्याख्यानाच्या दरम्यान पारंपरिक लोक ख्याची वेशभूषा करून धीमयच्या तालावर नृत्य करत असतात. पण तिथेही ख्यासोबत कवचाचीही वेशभूषा केली जाते. ख्याची आख्यायिका, वेशभूषा आणि नृत्य परंपरेसोबतच तिथे अजून एक प्रथा प्रचलित आहे, गुफा परंपरा. ही परंपरा तरुण मुलींसाठी असते. मासिक पाळी सुरू होण्यापूर्वी तरुण मुलींसाठी हा एक प्रकारचा विधी असतो. या विधी दरम्यान त्या मुलीला एका अंधाऱ्या खोलीत एका लहान बाहुलीसोबत ठेवलं जातं, जी बाहुली पराय ख्याचं प्रतीक मानली जाते. ख्याचे अनेक प्रकार मानले जातात. त्यात पांढरे ख्या हे नशीब आणतात, तर काळे ख्या समस्या घेऊन येतात. ख्याला भेटल्याने एखादी व्यक्ती आजारीही पडू शकते. असं म्हणतात काळे ख्या हे गुदगुदल्या करून आणि हसवून लोकांचे जीव घेतात. पण याशिवाय त्यांचे इतरही अनेक प्रकार आहेत. त्यातील पहिला प्रकार तो म्हणजे पराय ख्या. हा ख्या मगाशी सांगितल्याप्रमाणे त्या अंधाऱ्या खोलींमध्ये असतो, जिथे लहान मुलींना विधीसाठी एकटं ठेवलं जातं. भाकून क्वारा ख्या हा एखाद्या चेंडू किंवा दगड खरंगळत जावा असा हा जमिनीवर लोळत जातो. धापलान ख्या हा अतिशय केसाळ ख्या असतो. लंपन ख्या असा ख्या जो अंधाऱ्या रस्त्यात लोकांचे रस्ते अडवतो. बून ख्या हा बहुतेक करून पिकांच्या शेतांमध्ये राहतो. माझ्यानंतर आता विशालचाही जीव त्याच ख्याने वाचवला होता. विशाल मात्र अजूनही घाबरला होता. कवचा आणि ख्या या दोघांचंही रूप तितकंच भयंकरही होतं. तिथलं वातावरण, तिथल्या सगळ्याच गोष्टी हळूहळू गूढ बनत चालल्या होत्या. ती माणसं विशाल असं चाऱ्याच्या रूपात बांधून नेमकी कुठे गेली होती? मुळात कोकणाच्या दिशेने निघालेलो आम्ही अशा अनोळखी जागी कसे काय येऊन पोहोचलो होतो? त्याशिवाय या सर्व अमानवी शक्ती आमच्या पाठी उगाचच का लागल्या असाव्यात? या सगळ्याच गोष्टी एकमेकांशी कुठे ना कुठे जोडल्या गेल्या होत्या आणि यांचा संबंध त्या चेटकिणीशी, या माणसांशी आणि तिथल्या विराण बनलेल्या गावाशी नक्कीच जोडला होता. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा.
चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.